अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। भाजप बाळासाहेबांची शिवसेना युतीचे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, मुख्याध्यापक संघ यांसह विविध संघटनांनी पाठिंबा दिलेल्या कोकण शिक्षक मतदारसंघातील शिक्षकांचे आवडते आणि लोकप्रिय उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे सर मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा भाजपचे युवा नेते विशाल परवे यांनी केलाय। तर पहिल्या पसंतीचं मत ज्ञानेश्वर म्हात्रे यांना देऊन तुमच्या हक्काचा माणूस शिक्षकांनी विधान परिषदेत पाठवावा असं भावनिक आवाहन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी शिक्षक मतदारांना केलंय। विधान परिषद 2023 शिक्षक मतदारसंघाच्या मतदानाच्या आणि इलेक्शनाच्या या कालावधीमध्ये माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांची सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष, बाळासाहेबांची शिवसेना युतीचे सरकार आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद अशा सगळ्यांच्या मध्यस्थीने आणि सगळ्यांच्या मदतीने आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे सरांना प्रचंड मताने विजय मिळवण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोकणच्या सगळ्या जिल्ह्यांमधनं जोरदार प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे। आणि अशा प्रकारे शिक्षण मतदारसंघामध्ये चांगला उमेदवार निवडून जाण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा म्हणा किंवा बाळासाहेबांची शिवसेनेचा असा एकच चांगला उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि इतर आमच्या युतीच्या सरकारने दिलेला आहे। आणि या सरकारच्या माध्यमातून चांगलं विकास काम म्हणजे शिक्षकांचे जे काय प्रश्न आहेत ते चांगले मार्गाला लागतील या अपेक्षेने म्हात्रे सरांना प्रचंड आणि प्राथमिक पहिल्या पसंतीचं मतदान हे जोरदार या सिंधुदुर्गातनं सुद्धा होणार आहे। आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आणि युतीचा उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलेला आहे। तर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की या कोकणच्या या भूमीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचे एक आगळंवेगळं शिक्षक भेटले नव्हते, परंतु आज हे चांगल्या प्रतीचं एक उमेदवार पक्षाने दिलेला असल्यामुळे पहिल्या पसंतीची मतदान 38,000 टोटल वोटिंग आहे आणि 38,000 वोटिंगपैकी 80 ते 90% वोटिंग हे म्हात्रे सरांना होईल याची मी आशा बाळगतो। आणि या संदर्भात आमचे सर्व वरिष्ठ नेते जोरदार कामाला लागलेले आहेत। आम्हीसुद्धा या विधान परिषदेसाठी फुलना पाकळीच्या मदतीसाठी आवाहन करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये म्हात्रे सरांचा विजय हा नक्की आहे। सिंधुदुर्गच्या तळकोकणापासून ते पालघरच्या टोकापर्यंत माननीय नारायणराव राणेसाहेब केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे निलेशजी राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब, आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाणसाहेब आणि रत्नागिरीचे पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री उदय सामंत साहेब, तसंच भैयासाहेब, त्याचप्रमाणे पालघरमध्ये वनगा साहेब आमदार आहेत आणि भरत गोगावले साहेब, या सगळ्यांच्या मदतीने जोरदार प्रदर्शन ज्या प्रकारे होत आहे इथे विजय आमचा संपन्न झाला असं आम्हाला वाटत आहे। पण फक्त नाममात्र इलेक्शनची कालावधीचा वाट पाहत आहोत आणि जोरदार मतदान हे भारतीय जनता पक्ष आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेला युतीला होणार आहे। माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या राज्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी या सीटसाठी जोरदार तयारी लावलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा विजय नक्कीच दिसेल। सर्वप्रथम मी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2164 मतदान आहे आणि या मतदानामध्ये 90% मतदान हे आम्हाला होणार आहे। आणि मला विनंती मी सर्व शिक्षक लोकांना करतो की म्हात्रे सरांसारखे एक सुज्ञ व्यक्ती पहिल्या पसंतीचं पहिल्या नंबरला एक आकडा लिहून त्यांनी आम्हाला पसंती द्यावी असं अपेक्षा बाळगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।